पूर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणातला पहिला सोमवार आहे. म्हणजे काय, उपवासाची अगदी नांदीच. उपवास म्हटला की मग काही ना काहीतरी खमंग असे पदार्थ तर राहायलाच हवेत, हो की नाही? मग सगळ्यात आधी आज आपण करूया आपली अत्यंत प्रिय पारंपरिक अशी रेसिपी, आणि ती म्हणजे येस, बरोबर ओळखलं, साबुदाण्याची खिचडी. मला माहिती आहे, साबुदाण्याची खिचडी ही अनेक घरांमध्ये अत्यंत आवडती अशी रेसिपी आहे, जी उपवासाव्यतिरिक्त देखील अनेक वेळा केली जाते. परंतु साबुदाण्याची खिचडी ही जर अशी सुटसुटीत फळफळीत हवी असेल ना, तर साबुदाणा भिजवण्याची एक खास पद्धत आहे, आणि तीच मी आज तुमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी इथे 2 वाट्या साबुदाणा घेतला आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याला हलक्या हाताने चोळून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं की या साबुदाण्यावरती जो एक्सेस स्टार्च असतो तो सगळा निघून जातो. हे बघा, साबुदाणा धुतला आणि आता हे मी असं चाळणीने छान त्यातलं पाणी काढून घेते आणि परत एकदा आपण हे साबुदाणे असेच धुवून घेणार आहोत. हलक्या हाताने आपल्याला ते चोळायचे, म्हणजे त्यावरचा जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि त्यामुळे आपली साबुदाण्याची खिचडी ही अजिबात चिकट होणार नाही, एकदम सुटसुटीत फळफळीत एक नंबर होणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने. आणि खिचडीच नाही तर साबुदाणे वडे करण्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही साबुदाणा भिजवा, त्यामुळे तुमचे साबुदाणे वडे आतून चिकट होणार नाही. सगळा हा जो अधिकचा स्टार्च आहे तो निघून जाईल. आणि पुन्हा आपण हे गाळून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजवलात ना, तर माझी खात्री आहे तुमची खिचडी कधीही चिकट होणार नाही. येस, आता आपण 2 वेळा हा साबुदाणा छान धुवून घेतलेला आहे. आता मी यात साबुदाणा पूर्ण बुडेल इतकंच पाणी घालणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने. खूप जास्त आपल्याला घालायचं नाही, बस साबुदाणा बुडायला हवा. आणि हे आपण 1 तासासाठी बाजूला ठेवणार आहोत. येस, तर 1 तास झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हे साबुदाण्यातलं बरंचसं पाणी साबुदाण्याने खेचून घेतलेलं आहे, ॲब्झॉर्ब केलेलं आहे, हो ना? आणि थोडं पाणी तुम्हाला वरती शिल्लक राहिलेलं दिसेल. मी साधारण पाऊण ग्लास पाणी मगाशी घातलं होतं. आता ते सगळं पाणी आपण पूर्ण काढून घेऊया आणि हा साबुदाणा आपल्याला आता असाच पूर्ण रात्र भिजत ठेवायचं आहे, किंवा साधारण 8 ते 10 तास. चला, आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे आणि आता आपण बाकीचं खिचडीचं साहित्य पाहूया. तर खिचडी आपण करणार आहोत तुपामध्ये. मी 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलं आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून कापून घेतला आहे, छोटे छोटे तुकडे. छान ताजी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे, त्याचबरोबर कढीपत्त्याची मस्त पानं ताजी. 4 चमचे दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, जे मी शेंगदाणे भाजून करून घेतलेलं आहे. 3 चमचे छान ताजं खोबरं, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार, 1 चमचा साखर, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट मात्र पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातलं तरी चालेल. 2 चमचे जिरं मात्र आपल्याला अगदी भरपूर घालायचं आहे. आणि चवीनुसार मीठ. यापैकी कुठलाही पदार्थ जर तुम्ही उपवासासाठी वापरत नसाल तर तुम्ही घालू नका. आणि बटाट्याच्या फोडी ह्या खूप जास्त मोठ्या न करता अशा छोट्या छोट्याच करा. तर हे झालं आपलं सगळं साहित्य, आणि ह्यामध्ये जवळजवळ आपण 4 जणांना पुरेल इतकी मस्त खमंग खिचडी तयार करणार आहोत. मी इथे हे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि आता आपण रात्री भिजवलेला साबुदाणा कसा झाला आहे ते बघूया. येस, तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत असा साबुदाणा मस्त भिजला गेला आहे. प्रत्येक दाणा छान असा सॉफ्ट झालेला आहे, पण चिकट नाही आहे. हे बघा, हाताने दाबून तुम्ही असं बघू शकता. सगळे दाणे सुटसुटीत आहेत, अजिबात एकमेकांना चिकटलेले नाही आहेत. आणि हेच आपल्या आजच्या रेसिपीचं सिक्रेट आहे. आता मी यात घालणार आहे चवीनुसार मीठ, दाण्याचं कूट, साखर आणि लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा. आणि हे सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे. हे आपण यासाठी करतो आहे की यामुळे हे सगळे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित साबुदाण्याला लागतात, आणि प्रत्यक्ष जेव्हा आपण साबुदाण्याला फोडणी देणार आहोत त्यावेळेला आपल्याला खूप जास्त वेळेला ढवळावं लागत नाही. हे बघा, दाण्याचं कूट तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडं जास्त घातलं तरी चालेल, आणि मी ही 1 वाटी प्रमाणाकरता वापरली होती. आणि 2 वाट्या मी साबुदाणे घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मध्यम आचेवर मी कढई ठेवलेली आणि तूप घालते मी यात. साबुदाण्याची खिचडी तुपामध्येच खूप जास्त चविष्ट लागते, परंतु अगदीच जर काही नसेल तुम्हाला वापरायचं होतं तर तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तूप गरम झाल्यानंतर मी यात जिरं घातलेलं आहे. जिरं छान आपल्याला हलकं ब्राऊन रंगाचं होईपर्यंत परतायचं आहे. त्यानंतर मी यात बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहे. सगळं एकदा आपण 1-2 मिनिटांसाठी छान सॉते करूया. आता घालूया हिरवी मिरची, 2-3 तुम्हाला जितकं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही घाला. आणि मीठ. मी हे मीठ जरासं यासाठी घातलेलं आहे की त्यामुळे आपल्या ह्या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत ह्या पटकन शिजतील, आणि म्हणूनच मी मगाशीही म्हटलं होतं की खूप मोठ्या फोडी नका करू,
तर झाकण ठेवूया आणि एक साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या बटाट्याच्या फोडी ज्या आहेत त्या खूपच छान मस्त शिजल्या आहेत, सॉफ्ट झालेले. तुम्ही असं काट्याने दाबून चेक करून पाहू शकता. हे बघा, है ना. बस 2 मिनिटात आता आपली मस्त खमंग खिचडी तयार होणार आहे. ताजा कढीपत्ता तोडून घाला हाताने, एक मस्त स्वाद येणार त्यामुळे आपल्या खिचडीला. आणि हे जे आपण आता साबुदाण्याचं मिक्स तयार केलं होतं दाण्याचं कूट वगैरे घालून ते आपण यात घालूया. तर सुरुवातीला अर्धच घाला, कारण जर खिचडी जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल आणि तुम्ही हे सगळं एकत्र ओतत तर आपल्याला ढवळताना त्रास होतो. तर मग अर्ध घाला आणि छान व्यवस्थित मग ते ढवळून घ्या. त्यामुळे सगळे जिन्नस जे आहेत ते सगळे व्यवस्थित साबुदाण्याच्या प्रत्येक कणाला लागतील. आणि हे उरलेलं अर्ध मी आता घातले आणि सगळं पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घेते. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण दाण्याचं कूट, मीठ, साखर हे आधीच का घालून घेतलं होतं. थोडीशी कोथिंबीर घाला, त्याची देखील एक मस्त चव उतरते खिचडीमध्ये. सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आपल्याला फक्त 2 मिनिटांसाठी 2 ते 3 मिनिटांसाठी याला छान वाफ आणायची. गॅस एकदम कमी ठेवा. ही सेम रेसिपी तुम्ही उर्वीज किचन हिंदीमध्ये देखील पाहू शकता. 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली खमंग मस्त खिचडी तयार झालेली आहे. एकदम फळफळीत सुटसुटीत. छानपैकी ताजी कोथिंबीर घाला, ओलं किसलेलं खोबरं घाला, ज्यामुळे आपल्या खिचडीचा स्वाद अजूनच बहरून येईल. गोड दह्याबरोबर ही छान खमंग खिचडी सर्व करा. आहे ना एकदम सोपी झटपट होणारी रेसिपी. नक्की ट्राय करा आणि मला कळवा तुमची खिचडी कशी झाली होती. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन अशाच छान छान रेसिपीज घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा देव. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.